तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या गाडीला जर फास्टॅगची सोय असेल तर तुम्ही 1 रुपयाही न देता 0 रुपयाची पावती करून टोल गेट पास करून जाऊ शकता. कसं आहे शक्य? काय आहे कायदा? पाहूया आपण या व्हिडिओमध्ये. नमस्कार, कायद्याचं बोला या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ जे लोक फास्टॅगचा वापर करतात त्या लोकांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नॅशनल हायवे ॲक्ट 1956 मधील जे काही तरतुदी आहेत त्याबद्दलची थोडक्यात माहिती घेणार आहोत. त्यापैकी जो 2008 साली आलेला रूल आहे, त्या रूलमधील जे रूल्स दिले त्यावेळेस त्याचं रूल क्रमांक 6 सब रूल 3 मध्ये जे सबस्टिट्यूट झालेले एक जे प्रोव्हिजो आहे किंवा अमेंडमेंट आहे जे 2018 साली आलेलं आहे, त्याबद्दल आपण पाहणार आहोत. त्यामध्ये ते दिलेलं आहे की कशा प्रकारे तुम्ही 0 रुपयाची पावती करून देखील टोल गेट पास करून जाऊ शकता. तर सुरुवातीसाठी त्यासाठी हे पाहण्या अगोदर आपल्याला हे जे 2008 साली जो रूल आलेला आहे त्यामधील काही जी कॉन्सेप्ट्स आहेत, जसं की फी प्लाझा म्हणजे आपण त्याला टोल नाका म्हणतो. ते म्हणजे बिल्डिंग स्ट्रक्चर जे बूथ असतं त्याला फी प्लाझा असं म्हणतात. त्यानंतर फास्टॅग जे वाहनाच्या साईडला काचेवरती जे लावलेलं असतं फास्टॅग, ज्याला ट्रान्सपॉन्डर असे म्हणतात, तो फास्टॅग आहे. फास्टॅग लेन म्हणजे टोल नाक्यावरती फास्टॅगसाठी वेगळी एक ओळ असते, लाईन असते, त्याला फास्टॅग लेन असं म्हणतात. आता हा जो 2008 सालचे जे रूल होते, जे अमेंडमेंट आहे जो रूल आहेत, त्या रूलमध्ये रूल क्रमांक 6 मधील सब क्लॉज 3 यामध्ये फास्टॅगच्या रिलेटेड काही कायदे दिले होते. त्यामध्ये जर एखादे वाहन हे वाहनाला जर फास्टॅग नसेल आणि ते जर फास्टॅगच्या ओळीमध्ये जाऊन म्हणजे त्यांनी एंटर केलं तर त्याला जो काही टोल असेल किंवा फी असेल ती डबल द्यावी लागते किंवा इक्वॅलंट त्याच्याशी इक्वॅलंट एवढी अशी फी द्यावी लागते. हे सब रूल 3 मध्ये सांगितलेलं आहे. तसेच जो काही तुम्ही ज्यावेळेस एखादी फी तुम्ही देत असता टोल नाक्यावर त्यावेळेस त्यांनी त्याची पावती देणं गरजेचं असतं. जर तुम्ही कॅशमध्ये देत असाल तर त्यांनी त्याची पावती देणं गरजेचं असतं. तसेच तुम्ही जर स्मार्ट कार्डचा वापर करून किंवा फास्टॅगचा वापर करून जर फी पेड करत असाल तर तुम्ही तुमच्या मागणीवरून सुद्धा तुम्हाला त्याची पावती मिळू शकते. हे काही ठराविक रूल आहेत. त्यामध्ये आता नव्यानं म्हणण्यापेक्षा 2018 साली जी अमेंडमेंट आलेली आहे ज्यामध्ये एक कॉन्सेप्ट ॲड केलेला आहे, ते म्हणजे इलेक्ट्रॉनिक टोल कलेक्शन इन्फ्रास्ट्रक्चर. म्हणजे तुमचा जो फास्टॅग आहे तो ज्यावेळेस स्कॅनिंग वगैरे होतं किंवा डिटेक्ट होतं किंवा ट्रान्झॅक्शन हे सर्व जे काय होतं ते इलेक्ट्रॉनिक टोल कलेक्शन इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून म्हणजे त्या उपकरणांच्या माध्यमातून होत असतं. तर ही नवीन एक कॉन्सेप्ट आलेला आहे, जी पुढच्या जो प्रोव्हिजो दिलेला आहे त्यामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. काय आहे प्रोव्हिजो? तर इन अ प्रिन्सिपल रूल in rule 6 sub rule 3 after the second proviso the following proviso shall be inserted, namely काय आहे proviso? Provided also that if a vehicle user with a valid functional FASTag or any such device with a sufficient balance in the linked account crossing the fee plaza installed with the electronic toll collection infrastructure is not able to pay user fee through FASTag on any such device owing malfunctioning of electronic toll collection infrastructure. म्हणजे जर तुमच्याकडे एक व्हॅलिड फास्टॅग असेल, तो बँकेशी लिंक असेल, त्याच्यामध्ये सफिशियंट बॅलन्स असेल आणि त्या टोल गेटवरती जर ह्याची फास्टॅगची सोय असेल, म्हणजे इलेक्ट्रॉनिक टोल कलेक्शनचं इन्फ्रास्ट्रक्चर तिथं बसवलेलं असेल, म्हणजे तसे उपकरण असतील आणि तिथं जर तुमचा ते करण्यामध्ये किंवा ते डिटेक्ट होण्यामध्ये म्हणजे ते उपकरण असक्षम किंवा त्याच्यामध्ये काही बिघाड झाला असेल म्हणजे त्यांच्याकडून काही चूक असेल, मग तुमचा फास्टॅग आहे त्यामध्ये तो बँकेची लिंक आहे, त्याच्यामध्ये बॅलन्स आहे, तरीसुद्धा जर तो डिटेक्ट करत नसेल किंवा त्यांच्या काय मशिनरीमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर द व्हेकल युजर शॅल बी परमिटेड टू पास द फी प्लाझा विदाउट पेमेंट ऑफ एनी युजर फी. An appropriate zero transaction receipt shall be issued mandatorily for all such transaction. म्हणजे त्या व्यक्तीचे वाहन 1 रुपयाही न घेता विदाउट पेमेंट ऑफ एनी युजर फी न घेता ॲप्रोप्रिएट झिरो ट्रान्झॅक्शनची पावती त्याच्याकडे देऊन त्याला तिथून टोलगेटमधून पुढे जाऊ दिलं शकतं. म्हणजे काय? फक्त यासाठी तुम्हाला काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत, म्हणजे
तुमचं फास्टॅग असणं गरजेचं आहे, तो बँकेशी लिंक असणं गरजेचं आहे आणि म्हणजे तुमच्या बाजूनच सर्व काही गोष्टी सुरळीत असल्या पाहिजेत. पण टोल गेटकडून जर त्यांची काही चूक असेल किंवा माल फंक्शनिंग जर असेल त्यांच्यामध्ये, त्या उपकरणामध्ये काही जर बिघाड असेल, तर तुम्ही ₹0 ची पावती करून सुद्धा टोल गेट पास करून जाऊ शकता. धन्यवाद.